इयत्ता चौथी, विषय मराठी, 25वी कविता संतवाणी। विद्यार्थी मित्रांनो, संतवाणी म्हणजे संतांनी गायलेले अभंग। आपल्या महाराष्ट्राच्या या भूमीत अनेक संत होऊन गेले। त्यांनी आपल्या वाणीतून व आपल्या कृतीतून अनेकांचे दुःख दूर केले आणि अशाच काही संतांचे अभंग आपण आज या संतवाणीमध्ये अभ्यासणार आहोत। या महान अशा संतांपैकीच एक म्हणजे श्री संत तुकाराम महाराज। प्रस्तुत अभंगामध्ये संत तुकाराम म्हणतात, अर्थेविन पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकुनिया, घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप राहे होऊनिया। तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, नाही तरी गोष्टी बोलो नका। संत तुकाराम म्हणतात की अभ्यास करत असताना आपण लिहिलेला विषयाचा अर्थ समजून घेतला पाहिजे। अर्थ समजून न घेता केवळ पाठ करणे म्हणजे नुसती पोपटपंची असते। शब्दांचा अर्थ समजून घेऊन जर शब्द आपण उच्चारले तर आपणा शब्दाचा अर्थ समजून खऱ्या अर्थाने अध्ययनाचे समाधान मिळते। पुढे ते म्हणतात की एखाद्या गोष्टीचे परिपूर्ण ज्ञान किंवा परिपूर्ण माहिती असल्याशिवाय त्या गोष्टीविषयी चार चौघात बोलणे उचित नसते। त्या गोष्टीविषयी तुम्ही न बोललेलेच बरे। चला तर मग ऐकूया संत तुकारामांचा अभंग। अर्थविन पाठांतर कासया करावे, अर्थविन पाठांतर कासया करावे, व्यर्थची मरावे घोकुनिया, व्यर्थची मरावे घोकुनिया, घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, घोकुनिया काय वेगी अर्थ पाहे, अर्थरूप राहे होनिया, अर्थरूप राहे होनिया। तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, तुका म्हणे ज्याला अर्थी आहे भेटी, नाही तरी गोष्टी नाही तरी गोष्टी बोलो नका। विद्यार्थी मित्रांनो, नंतर आहे श्री संत चोखामेळा यांचा अभंग। प्रथम आपण अभंग आणि त्याचा अर्थ पाहूया आणि नंतर हा अभंग गायन करूया। संत चोखामेळा त्यांच्या अभंगातून प्रत्येक गोष्टीत असणाऱ्या चांगल्या बाबींकडे पाहायला शिकवतात। ते म्हणतात, ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भूल लासी वरली या रंगा। ऊस जरी दिसायला वेडा वाकडा असला तरी त्याचा रस मात्र गोड असतो। केवळ बाहेरच्या रंगावरून भुलून जाऊ नये। नदी डोंगी परी जळ नो हे डोंगे, काय भूल लासी वरली या रंगे। नदी जरी वेडी वाकडी वाहत असली तरी तिचे पाणी मात्र साऱ्या सृष्टीला जीवन देत असते। एखाद्या गोष्टीला नुसतं पाहून तिचं मूल्य ठरवू नये। चोखा डोंगा परी भाव नो हे डोंगा, काय भूललासी वरलिया रंगा। संत चोखामेळा म्हणतात, चोखा वाकडा असेल पण चोखाचा विठ्ठलाप्रती भाव वाकडा नाही। केवळ बाह्यरंगाला पाहून कोणत्याही गोष्टीचे परीक्षण करू नये। प्रत्येकाचं दिसणं आणि असणं यात खूप फरक असतो। ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भूललासी वरली रंगा, काय भूललासी
सोखा डोंगा परी भाव नोई डोंगा, सोखा डोंगा परी भाव नोई डोंगा, काय भूल लासी वरलिया रंगा, काय भूल लासी वरलिया रंगा। विद्यार्थी मित्रांनो, नंतर आहे संत शेख मोहम्मद। प्रथम आपण यांचा अभंग आणि त्या अभंगाचा अर्थ पाहूया आणि त्यानंतर हा अभंग गायन करूया। श्री संत शेख मोहम्मद यांना परिसरातील सर्व चराचरामध्ये परमेश्वराचे अस्तित्व जाणवते। ते म्हणतात, ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे। संत मोहम्मद म्हणतात, माझ्या प्रभू गोपाळाला सोवळे किंवा ओवळे मान्य नाही। माझ्या प्रभूने परमेश्वराने प्रत्येक निर्मितीला चैतन्याचा बहर देऊन साकारले आहे। काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा। केतकीचे झाड कितीही काटेरी असले तरी त्याच्या गाभ्यात सुगंधी केवडा असतो। फणसा अंगी काटे आत अमृताचे साठे। म्हणजे फणसाचे झाड कितीही काटेरी असले तरी त्या फणसाच्या आत अमृतासारखे गोड लागणारे गरे असतातच। नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन। नारळ दगडासारखे कठीण असते पण त्याच्या आतमध्ये जीवन देणारे गोड असे पाणी असते। शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद। शेख मोहम्मद म्हणतात, मी जरी वंदनीय नसेल तरी माझ्या अंतरात नित्य गोविंदाचे स्मरण चाललेले असते। ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे। ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे। काटकेतकीच्या झाडा आत जन्मला केवडा। काटकेतकीच्या झाडा आत जन्मला केवडा। फणसांगी काटे आत अमृताचे साठे। फणसांगी काटे आत अमृताचे साठे। नरवरुता कठीण परी अंतरी जीवन। नरवरुता कठीण परी अंतरी जीवन। शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद। शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद। ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे। ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे।